ये सीमा ये आली आमची पालखी आली गावात. कामात येत आहे. अरे आणि आमच्या चला आपली गाडी रिव्हर्स लावली आपण आता. आणि आजी आणि काजल पण आलेली आहे. स्वागत आहे, स्वागत आहे. या तुमच्यासाठी गेट उघडलेलं आहे मामाच्या गावाला. या. जय सद्गुरू. अरे वा, आजी जेव्हा पण बसले पहिलं देवाचं नाव. देवाचं नाव घ्यायचं बा. है ना, बसलात ना. होय ये ग. आमची काजलबाई पण बसली. बसते. काय घातलं काजलने? नवीन नवीन ड्रेस. एक कमेंट आली काजलचं तर आता शोरूमच उघड. होय काय? पण काय आमची काजल भारी ना तर कपडे पण भारी वाटतात. है ना, है ना. साधे साधे 300 वाले कपडे 3000चे वाटतात बघा. आहे ना आजी? आजी बघा सोने सोना झाला सोना. गरीब आदमी आमची चांदी कुठे? चांदी रोटी खा के दिन काटते. हा रोटी काजल यांच्याकडे म्हणतात रोटी. मासे मिळतात मासे असे तळून तळून उलटे सुलटे तळलेले. गरीब आदमी आहे हा बघ एवढा. इकडे इकडे कुकडू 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 कु. हा चल बस पाठी डिकीत बस. आजी बसवायला गाडी चालवते बघा गेला. कुकडू कुकडू. चला आत्ते पण आलेली आहे. शेठ लोक आलेले आहेत. बसा गाडीत. गाडीत चालले सर्व लोक. शेठ लोक. चला चला आता आपण पण जाऊया पटकन. गाड्या बघा कसे उभे केले. अरे देवा, है ना. काय आता जाईल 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 तिथून जाईल. आपली गाडी आहे मस्त. आधी अंदाज घ्या मग टाका. क्या बात आहे. बघा एक्सपिरियन्स वाल्यासारखी गाडी चढवलेली आहे मी. होय हे बघा हात लावला तरी तो ब्रिज टच होतो. एवढा कट टू कट ब्रिज आहे. खूपच कट्टू कट आहे नाही. हा तरी बरं आहे ना. हात हा बरोबर आहे. मग याला रुंदी आहे. इकडे राईटला घेऊ का लेफ्टला? डावी लेफ्ट लेफ्ट लागे राईटला नको. कुठे थांबायची गाडी? एका साईडला. आता आपण आलोय ना पालखी सजवायला. पालखी आज रुपये लागणार. रुपया लागणार म्हणतात ना. म्हणजे आणि पालखी बाहेर जाते. 1-2 दिवस जाणारी पालखी येईल ना. दोन जायला 2 टाचण्या मारू दे कसं. चला
कशी संध्याकाळची वेळ झाली ना, तर आम्ही काळोखाच्या अगोदर निघतोय. राईट ना? हा होय होय राईटला घे. तुलाच बोलला नाही ना इथून जावं म्हणून. जाऊ दे त्याचं आता लवकर जावा गडगड. हे बघ देवा फोटो बसवले नी. आधी बाहेर नाही काढीत आहे काय? आणि आज काय आणि मग फोटो काढा फक्त इथून. तिची बहीण पण आता आहे जरा ना बाळाच्या आधीची तुझ्याकडे भाग करून खाली आली. शिमा तू ती घे खायला. आम्ही काय मग जेव्हा नाही नाही तू नी ती घे. आता ती खायला. हा घे, ती गेली आहे. म्हणजे का तुम्ही सारखे कसा घेतला मग? मी पण घेतला. असं खांद्यावर काजल. ना ती ओलत पण नाही तो कसा. शिमा कागद लय जड आहे. कागद शिमा येते. ए उतरायचा कसा? तसं उतरा खाली उतरा. कुठून? तू उजी आती व्हा. असं मी जाऊ ना आधी. ये ये दोघांनी या. ये शिमा ये. आली आमची पालखी आली गावात. कामात येत आहे आधी आई येते अशी अशी व्हा. अगं अशी अशी आऊसची आई येते तर दोघींनी तुम्ही खाला. ये अरे त्याची हाईट कुठे माझी हाईट कुठे? ए ये हे मुन्ना अरे त्याची हाईट आणि माझी हाईट हे होत आहे ना. भाषे कसे नाचवतात बघा काजल. अशी नाचवायची तुला बघा. त्या दोघांची हाईट सेम आहे. रिदम बघ त्यांच्या पायाचा है ना. हळूहळू. दमला. चप्पल काय लागते. लागली असते तर डोक्याला चांगलीच देवी पावली असते. हा त्याच्याकडे तोंड कर. हा पालखीला पकड असत. पुढे जा, अजून पुढे जा का, अजून पुढे जा, अजून पुढे जा, अशी जा पुढे. इथे हात हात दोन्ही हे बघ, दोन्ही ह्याला पकड, ह्याला पकड आणि ह्याला पकड, ह्याला पकड, ह्याला पकडला. ह्याला पकड, ह्याला पकड, तो पण पकड त्याला, तो पण पकड त्याला. हा हा चला पाठ. हा व्हेरी गुड. अरे आजी येताव काय? हळू हा. अरे वा. गाणं बिना आहे का आजी? गाणं बिना म्हणा. हा ढोल वाजव तू. ओरिजिनल पालखी काजल लय वजन असते. हा काजल लग्नाच्या वेळी आम्ही ह्यांना सांगितलं होतं गारणं घालायला. होय ना. मग एकदम तुम्ही पण काय विष असेल तर उदय करून. हा विष असेल तर मागा. लहान मुलांची पालखी ना पावेल लगेच. अरे वा. अरे आरामात आरामात आरामात. वा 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 मस्त. आजीने डोक्यावर घेतली की ग्रामपंचायत बक्षीस दे. घे काजल, डोक्यावर घे काजल. डोचका बाहेर यायचा. अरे आधी धडामारी होता. हा फक्त त्याचं झाल्यावर जरा पकडायला जावा तुम्ही सर्वांनी. हा जावा पकडायला. असं परत पकडायला जायचं पटकन. हा जा रे, ये. हे कौला निघायचे वरती. आता तुला करा. आरामात आरामात. अरे वा. आजी पण नाचायला. धडामारी धम्मन. बस बस. नाही होय होय होय. हा बघ गेला बाजूला. बस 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 बस. आता घ्या आता ना ग या. नको ती आपली होती. चला आता आम्ही चाललो. खायचा काय बाबू. नाही.
अरे अरे नको नको माझी आंघोळ. अरे नको चला चला माझी चप्पल राहिली. आपण नदीतून आलोय ना. नदीतून केली अंघोळ. दे आई दे हे चप्पल. तुमचा कालू आहे तो. तो बघा कुठे जायचं आहे. कुठे सोडायचा आहे. खाली येत आहे. होय, तिथे उतरेल. हा काजल खोल खोल. आई येतो ना. येते. आता येते आमच्या बरोबर फिरायला. जर काजल पकड. सीट ओली पडली. काय नाही चला एवढे कपडे आपले झाले. हा. बसला काय बोली काय. चला आजीला बोलतो ना. चला एक फ्री टूर. आजी बोलत कुठे गेली पण आता चालले आमच्या सोबत. चला मी उतरणार तिथे खाली नदी. पुढे ना तिकडे नदीवर. ब्रिजच्या इथे खाली उतरेल. बाय. बाय ते या चालले. लवकर या. येतो. उद्या भेटू. उद्या भेटू. हो आणि तुम्हाला पण बाय बाय हा, सर्वांना. बाय. गोळ्या घ्या रात्री. होय, घेणार आता. चला, या. बाय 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 चला. टाटा. टाटा. लॉक करते. टाटा लॉक कर.